तर मित्रांनो, न्यूजिके गुरु चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ती म्हणजे जिल्हा परिषद. तर मित्रांनो, टोटल 5300 जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि नेमके कोणकोणत्या पदांसाठी ही जाहिरात आहे त्याविषयी माहिती आपण जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, टोटल 5300 जागा आहे आणि बघा मित्रांनो, या जाहिरातीमध्ये परीक्षांच्या तारखासुद्धा दिलेल्या आहे, कधी परीक्षा होतील, तसेच म्हणजे A to Z पूर्ण माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. तसेच याची लिंकसुद्धा व्हिडिओ खाली दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकतात. तर बघा मित्रांनो, पदांचे जे नाव आहेत ते आहेत औषध निर्माता, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, आरोग्य पर्यवेक्षक आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ. अशा या 5 जागांसाठी ही भरती आहे आणि 5300 प्लस जागा आहेत. तसं मित्रांनो बघा, शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. पद क्रमांक 1 साठी बी फार्मसी, डी फार्मसी, MSCIT किंवा CCC असणे गरजेचे आहे. पद क्रमांक 2 साठी 10वी उत्तीर्ण, MSCIT आणि CCC. पद क्रमांक 3 साठी बघा, सहाय्यकारी प्रशाविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदमध्ये नोंद असणे गरजेचे राहील आणि प्लस तुम्हाला MSCIT किंवा CCC दोघांपैकी एक कोर्स केलेला असावा. पद क्रमांक 4 दिलेला आहे BSc आरोग्य कर्मचारी कोर्स आणि MSCIT किंवा CCC. पद क्रमांक 5 साठी BSc जे विषय दिलेले त्यानुसार आणि MSCIT CCC. म्हणजे मित्रांनो, 5 पदांसाठी MSCIT किंवा CCC या दोघांपैकी एक कोर्स म्हणजे कॉम्प्युटरच्या कुठलाही एक कोर्स करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शैक्षणिक पात्रता राहील. तसेच बघा, जिल्ह्यानुसार पदसंख्यासुद्धा देण्यात आलेली आहे. इथं अहमदनगर बघा, कोणत्या पदांसाठी कशा जागा आहेत त्या संपूर्ण जागा तुम्ही इथं दिलेल्या आहेत आणि तुम्ही त्या जागा जाहिरातीमध्ये पाहू शकतात. कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या पदासाठी किती जागा आहे, टोटल जागा दिल्या आहे. बघा, अहमदनगरमध्ये 555 जागा आहे मित्रांनो, सर्वात जास्त जागा आहे अहमदनगर जिल्ह्यासाठी आहे आणि इतर जिल्ह्यांच्या सुद्धा इथं देण्यात आलेलं आहे. तुम्ही जाहिरातीमध्ये ते पाहू शकतात मित्रांनो, व्हिडिओ स्टॉप करून किंवा जाहिरातीमध्ये सुद्धा तुम्ही नेमकं कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या पदासाठी कशा जागा आहेत ते तुम्ही पाहू शकतात. तसेच मित्रांनो, पुढे बघा इथं दिलं आहे वयाची अट दिलेली आहे. वयाची अट आहे 16 एप्रिल 2019 रोजी. 18 ते 38 वर्ष, मागासवर्गीयसाठी 5 वर्ष सूट आणि मित्रांनो, नोकरीचे ठिकाण असेल संपूर्ण महाराष्ट्रात. तसेच बघा इथं पुढे दिले की नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्रात आणि फी दिलेली आहे. खुला प्रवर्गासाठी 500 रुपये, मागासवर्गीयांसाठी 250 रुपये आणि माजी सैनिक फी आकारली जाणार नाही. बघा मित्रांनो, मागासवर्गीयांसाठी 250 रुपये फक्त फी आहे आणि फीसुद्धा कमी आहे. तसेच मित्रांनो, पुढे बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 21 सप्टेंबर 2021 असेल. प्रवेशपत्र 6 ते 15 ऑक्टोंबर 2021 या दरम्यान तुम्हाला जे प्रवेशपत्र असेल ते प्राप्त होईल. तर बघा मित्रांनो, प्रवेशपत्र दिनांकसुद्धा देण्यात आलेले आहे. परीक्षा कधी होईल नेमकं बघा, औषध निर्मात्यांसाठी 16 ऑक्टोंबर ते 2021 रोजी परीक्षा होईल. आरोग्य सेवकसाठी 17 ऑक्टोंबर, आरोग्य सेविकेसाठी 17 ऑक्टोंबर आणि आरोग्य पर्यवेक्षकसाठी सुद्धा 17 ऑक्टोंबर आहे आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी 16 ऑक्टोंबर. अशा पद्धतीने मित्रांनो, परीक्षांच्या तारखासुद्धा देण्यात आलेल्या आहे. तसेच सर्व A to Z तुम्हाला जी माहिती आहे ती तुम्ही जी जाहिरात आहे जाहिरातीची लिंक तुम्ही पहा. लिंक व्हिडिओ खाली दिलेली आहे, तिथे जेव्हा तुम्ही लिंक डाउनलोड करायची आहे आणि त्यानंतर ती संपूर्ण जाहिरात नक्की बघा. तर मित्रांनो, 1 सप्टेंबरसाठी अर्ज सुरू होणार आहेत आणि अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला अर्ज करायचे आणि 21 सप्टेंबरपर्यंत लास्ट मुदत दिलेली इथं. म्हणजे तुम्हाला बघा मित्रांनो, 21 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे या अर्ज करण्यासाठी. तर मित्रांनो, एक चांगली संधी आहे आणि या संधीचा फायदा सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे. तसेच मित्रांनो, असेच अपडेट मिळवण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.